आज वांगीची भाजी करणार आहे बघा. टमाटर कांदा टाकलेले. आता मसाला टाकायचे, थोडं टाकायचं. ठीक आहे. वांगे कापलेले आणि दाल तुरीची डाळ आहे बघा. आता वांगे टाकते. वांगे डाळ म्हणते त्याला, वांगे डाळ. पातळ करायचं, चांगला लागतं बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा. माझे नाव वैशाली आहे. कसे आहे सगळे मित्र? लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. वांगी डाळ